माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, छाया रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येवले तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत सॉफ्ट मोहनथाळ याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग बनवूया मोहनथाळ. तर आज आपण इथे मोहनथाळ बनवणार आहोत. माझं किचन थोडं चेंज झालेलं आहे. आज मी थोडं दुसऱ्या किचनमध्ये स्वयंपाक बनवणार आहे. मी आज माझ्या मुलीकडे आलेली आहे, त्यामुळे किचन थोडं चेंज झालेलं आहे. मोहनथाळ बनवण्यासाठी मी हे एक वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. ह्या 2 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. ती 1 वाटी आपण टाकलेली आहे. आता ही दुसरी वाटी आपण मोजून घेऊया. हे आपलं 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी इथे. यात 3 टेबलस्पून आपण साजूक तूप टाकायचं आहे. आणि तूप हे थोडं मेल्ट करून टाकायचं, अगदी घट्ट तूप नाही टाकायचं. हे 3 टेबलस्पून मी साजूक तूप टाकलेलं आहे. आणि ह्याच चमच्याने 3 चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. यात इथे मी हे 3 चमचे दूध पण टाकणार आहे. 2 आणि हे 3 टेबलस्पून. जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढंच दूध टाकायचं आहे. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हा मोहनथाळ बिना खव्याचा बनवणार आहोत, त्यामुळे दुधाचं असं मोहन घालायचं आहे त्याला, म्हणजे त्याची टेस्ट एकदम खव्यासारखी होते. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे छान. आता हे एका भांड्यात आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता मी हे एका वाटीत काढून घेते. आपण ह्या वाटीत ते झाकून ठेवूया. मी सर्व मिश्रण ह्या वाटीत काढून घेते आहे. हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. इथे मी या वाटीत ते मोहन दिलेलं पीठ काढून घेतलेलं आहे. आपण हे झाकून ठेवूया आता. आणि हे मिश्रण अर्ध्या तासानंतर आपण उघडूया. हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. आपण हे चाळून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं. म्हणजे यातल्या ज्या गठोळ्या झालेल्या आहेत, या ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडून जातील व्यवस्थित. हाताने असं चाळून घ्यायचं आहे.
आपण इथे हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला तुपात भाजून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवूया आपण. इथे मी ही कढई घेतलेली आहे. आपण यात ते भाजून घेऊया. गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला. कढई तापलेली आहे. आपण ज्या वाटीने बेसन घेतलं 2 वाट्या, त्याच वाटीने 1 वाटी तूप घ्यायचं आहे. आणि गॅस मीडियम हाय ठेवायचा आहे आपल्याला. आणि हे आपण 2 वाटी जे बेसन घेतलेलं होतं ते सर्व यात टाकून द्यायचं आहे. आणि हे मीडियम हाय गॅसवर भाजायचं आहे आपल्याला. गॅस खूप मोठा नाही करायचा. मोठा गॅस केला तर त्याचा रंग चेंज होऊन जाईल पूर्ण. ते लाल व्हायला लागतं, म्हणून कमी गॅसवर भाजायचं आहे. बेसन पिठाचा वास एकदम खमंग येतोय मस्त. हे छान भाजायचं आहे तरच तुमचं मोहनथाळ हा चांगला होईल. भाजल्या गेल्यानंतर हे पीठ अक्षं फुलल्यासारखं होतं अगदी, त्यामुळे लक्षात येतं आपल्याला. आणि हाताला अगदी हलकं लागतं चाळायला. आपलं पीठ हे फुलायला लागलेलं आहे छान. मस्तपैकी भाजण्याचा खमंग वास येतो आहे मस्त. यात आपण थोडं दूध टाकूया, म्हणजे त्याला थोडे दाणे तयार होतील त्यामध्ये. यात मी 2 ते 3 टेबलस्पून दूध टाकणार आहे थोडं. हे बघा किती छान दाणे तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये. यातलं हे दूध पण थोडंसं आटू द्यायचं आहे आपण टाकलेलं. बघा किती सुंदर तयार झालेलं आहे ते. दूध टाकल्यानंतर याला पुन्हा 5 मिनिटं भाजायचं आहे. यात मी 3 टेबलस्पून दूध घातलेलं होतं आधी, आणि नंतर आत्ता ह्या वेळेस पण 3 टेबलस्पून दूध टाकलेलं आहे. इथे आपलं मिश्रण हे छान भाजून झालेलं आहे. आता आपण याला खाली घेऊया थंड होण्यासाठी आणि चाचणी बनवून घेऊया. याला साखरेचा पाक तयार करायचा आहे आपल्याला.
हे मिश्रण मी खाली ठेवून घेते आहे. याला आपण थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत आपण चाचणी बनवून घेऊया. साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे ही मी कढई घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. गॅस पेटवून घ्यायचा आहे. पुन्हा आपण 2 वाटी बेसन घेतलेलं होतं. आता आपल्याला 1.5 वाटी साखर टाकायची आहे. 1.5 वाटी साखर आपण टाकलेली आहे आणि 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाक जास्त कडक बनवायचा नाही, नरम पाक बनवायचा आहे. अगदी अर्ध्या तारेचा पाक बनवायचा आहे आपल्याला. साखर वितळू द्यायची आहे पूर्णपणे. इथे आपली साखर ही पूर्ण वितळलेली आहे. साखर वितळल्यानंतर आपल्याला 5 मिनटं याला उकळून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तारेचा पाक करायचा आहे आपल्याला. पाक बिलकुल कडक करायचा नाही आहे. थोडंसं चिकटायला लागल्यानंतर गॅस हा बंद करायचा आहे. थंड झाल्यावर अशी तार त्याची तुटली पाहिजे. अजून पाक कच्चा आहे, तार त्याची निघत नाही आहे अजून. 5 मिनटं आपण त्याला शिजू द्यायचं आहे. इथे आपला पाक हा झालेला आहे. अशी तार त्याची तुटली पाहिजे. अगदी बारीक तार हा तुटला पाहिजे त्याचा. गॅस मी बंद करणार आहे आता. आणि हा पाक आपल्याला त्या बेसन पिठात टाकून द्यायचा आहे. ह्या मिश्रणात हा सर्व पाक मी टाकून देणार आहे आता. आणि याला चाळून चाळून थंड करायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला कालवायचं आहे, चाळायचं आहे. हे जसं जसं थंड होईल तसं तसा याचा गोळा तयार होईल. आपण ते दूध टाकल्यामुळे हे मिश्रण अगदी दाणेदार झालेलं आहे. त्यामुळे याचा मोहनथाळ हा एकदम छान होईल. आणि ह्याच पद्धतीने बनवायचा आहे. हळूहळू मिश्रण हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. इथे आपलं मिश्रण हे घट्ट झालेलं आहे. आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ह्या ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. यात मी ते मिश्रण ओतून घेणार आहे.
तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रे वापरायचा आहे आणि बटर पेपर असेल तर तो टाकायचा आहे. बटर पेपरमुळे बर्फी पटकन निघते. हे मिश्रण आता आपण 1 तासाने बघूया. याची बर्फी तयार झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि ह्याच पद्धतीने मोहनथाळ हा बनवायचा आहे. इथे आपला मोहनथाळ हा तयार झालेला आहे. आपण याला कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करायचा आहे. आणि शक्यतोवर बर्फी बनवण्यासाठी, मोहनथाळ बनवण्यासाठी ट्रेचा वापर करायचा आहे. त्यात तो व्यवस्थित निघतो आणि बटर पेपरचा यूज करायचा आहे. आता आपण यातला एक एक पीस काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सॉफ्ट मोहनथाळ हा बनवायचा आहे. त्यासाठी अर्ध्याच तारीचा पाक करायचा आहे. तुम्हाला जर कडक आवडत असेल बर्फीसारखा तर पाक हा थोडा जास्त शिजवायचा आहे. म्हणजेच 1 तारी पाक बनवायचा, गोळी होत असेल असा. हा मी थोडा सॉफ्ट बनवलेला आहे, म्हणजे हा चमच्याने खाता येईल अशा पद्धतीने बनवलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवायचा आहे आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर पण करायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आणि बिलकुल कंजूसी पण करायची नाही आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.